आज आपण बनवणार आहोत नारळाची चटणी, जी अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे 1 वाटी किसलेला नारळ घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 9 ते 10 लसूणच्या पाकळ्या, फोडणीसाठी लागेल 10 ते 12 कढीपत्त्यांची पाने, पाव चमचा मोहरी, 2 चिमूटभर हिंग, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा साखर आणि तेल। किसलेला नारळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तो छान असा बारीक करून घ्यायचा आहे। गरज असेल तर तुम्ही त्यात पाणीही टाकू शकता। नारळ बारीक झाल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत लसूण पाकळी, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हे सगळं टाकलेले जिन्नस आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून ते छान असं बारीक करून घेणार आहोत। आपलं वाटण आता छान असं बारीक झालेलं आहे, ते आपण एका भांड्यात काढून घेऊयात। त्यानंतर आपण त्यात आपल्याला जेवढी पातळ अशी चटणी हवी आहे तेवढं त्यात पाणी ॲड करूयात आणि ते छान असं मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत मीठ, ते छान असं मिक्स करून घ्यायचं। साखरही पूर्ण त्यात विरघळली पाहिजे असं ते मिक्स करून घ्यायचं। नंतर मी इथे फोडणीसाठी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान असं गरम होऊ द्यायचं। ते गरम झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत मोहरी, मोहरी छान अशी फुलली पाहिजे। त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत कढीपत्त्याची पाने आणि नंतर आपण गॅस बंद करायचा। गॅस बंद झाल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत हिंग। आपली फोडणी आता तयार झालेली आहे। ही फोडणी गरम असतानाच आपण चटणीमध्ये घालायची आहे। आणि फोडणी घालून झाल्यानंतर ते आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली झटपट अशी नारळाची चटणी बनवून आता तयार झालेली आहे। ही चटणी तुम्ही इडली किंवा डोशांसोबत सर्व करू शकता। रेसिपी आवडल्यास वेलकम फूडला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।